ओके, थँक्यू. बरं, ऑडियन्समध्ये मराठी कळत नाही असं कोणी आहे का? ठीक आहे. नाही, कारण मध्ये मी एकदा एकाच असं कॉन्फरन्समध्ये विचारलं मराठी कळत नाही असं कोण आहे, तेव्हा 5 लोकांनी हात वर केला. म्हटलेलं का तुला मराठीतला प्रश्न कळला म्हणजे मराठी कळते ना, नाही का? बरं, त्यामुळे आपलं प्रेझेंटेशन जे आहे ते हे लग्नानंतर पहिल्यांदाच चौरंगावर उभं राहिलं. बरं, ठीक आहे, चांगलं आहे. एनिवे, तर डॉक्टर इंगळेंना प्रणाम करतो. आणखीन लातूरकरांनी अतिशय प्रेमाने मला बोलवलेलं आहे, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. कारण पुण्यातल्या लोकांना फार प्रेमाने कोणी बोलवत नाही. आईला इथं आल्यावर काय करेल सांगता येत नाही, त्याच्यामुळे जरा लांब असलेलाच बरा असं वाटतं लोकांना. पण एनिवे, हा जो लव आहे, लव म्हणजे प्रेम, प्रेमचा अर्थ सांगतो पुन्हा, पण नाही तर विसरून जाईन. LOVE, लव म्हणजे लिसन. ओके, नवऱ्याचं किंवा बायकोचं ऐका. L इज लिसन. ओके. O म्हणजे ओव्हरलुक, बारीक सारीक चुका केल्या, काय भाजीत मीठ जास्त पडलं, काही रात्री घरी उशिरा आला नवरा, फार विचार करू नका. ओके, ओव्हरलुक. व्ही म्हणजे व्हाईब. व्हाईब याचा अर्थ तुमच्या आणि त्यांच्या व्हायब्रेशन्स या सारख्या पाहिजेत. ओके. आणि ई म्हणजे एनकरेज. काही नवीन करायचं असेल तर पाठीवर थाप मारा. नवीन काही फेलोशिपचा कोर्स करायला चाललो वेल्लोरला, दिल्लीला, तर त्यांना जरा थोडं एनकरेज करा. ओके. सो दिस इज लव. आत्ता ह्या वयामध्ये समजलेला माझा अर्थ एवढाच आहे. याच्या पुढे अजून काय समजेल मला माहित नाही. एनिवे, so remember, first of all I must congratulate all the faculty members who have been invited here. सगळ्यांनी खूप जबरदस्त तयारी केली होती. मी सकाळपासून सगळ्यांचं ऐकत होतो बसून. अतिशय सुंदर तयारी आहे. आणि जरा वेळेमुळे काहींना जरा लेक्चर्स द्यायला जरा थोडा वेळ कमी पडला, उदगीरकरला वगैरे, पण तुम्ही नंतर यूट्यूब बघा, यूट्यूब लिंक आहे. आणि प्रेझेंटेशनचे ती पण सगळी शेअर करा, कारण दे हॅव टेकन रिअली लॉट ऑफ एफर्ट्स टू प्रेझेंट डे टू डे केसेस. इवन आवर फ्रेंड फ्रॉम नवी मुंबई, क्रिटिकल केअर. अजून सकाळी आपला औरंगाबादचं काय नाव त्याचं, हिमॅटॉलॉजीवर बोलला तो तुषार, त्याने पण छान केलं. एनिवे, सो आय थॉट आय वुड एक्सप्लेन ऑल दिस टू यू. ओके, तर आपण आता आपलं ओरेशन सुरू करू. आणखीन ओके, आता यातल्या डिग्रीचा अर्थ आधी सांगतो. त्याच्यामध्ये GRP याचा अर्थ ग्रास रूट पीडियाट्रिशियन, ते आपण सगळे आहे. ओके. LLL म्हणजे लाईफ लॉंग लर्नर. ओके, ते पण आपण आहे, त्यामुळे इथं आलो आपण. DHDP म्हणजे डिप्लोमा इन हँडलिंग डिफिकल्ट पेरेंट्स, जे त्रासदायक पेरेंट्स आहेत, डिफिकल्ट. हा डिप्लोमा सहजासहजी मिळत नाही आणि डॉक्टर गिरीश सुद्धा देऊ शकत नाही. हा फक्त अनेक वर्ष प्रॅक्टिस झाल्यानंतर आपल्यालाच मिळवायला लागतो. ओके. ओके. आणि FOTC स्टँड्स फॉर फादर ऑफ 2 चिल्ड्रन. ओके. तर अशा ह्या माझ्या डिग्रीज आहेत. पण या आयुष्यामध्ये या सगळ्या डिग्रीज अतिशय महत्वाच्या आहेत. आपले MD, DNB, FIP ते तर काय चालूच राहते, त्याला काय एवढं हे नाही. ओके. सो रिमेंबर वन इम्पॉर्टंट थिंग, दॅट वेन वी बिकम अ डॉक्टर, दॅट इज द फर्स्ट D, देन वी गेट अवर डिअर वन्स. म्हणजे नवरा बायको, मुलं, सासू सासरे, मोस्ट इम्पॉर्टंट, हे सगळे आपल्या आजूबाजूला येतात. ओके, दॅट इज अनदर D, डिअर वन्स. देन वी गेट मनी, दॅट इज डॉलर्स, म्हणजे अजून एक D. ओके. अँड इन दोज डिफरंट Ds, सेंट्रल डॉक्टर जोग D बिकम्स अ डॉंकी, दॅट इज अनदर D. गाढव होतं याचा अर्थ काय? पेशंट म्हणेल तसं करतोय, गरज नसताना ऍडमिशन करतोय, गरज नसताना लॅब पाठवतोय, कॉर्पोरेट हॉस्पिटलवाले वाटेल तसं वागवतात तुम्हाला, आणि असं सगळं पुढं आयुष्य चालू राहतं. इन दॅट द प्रॉब्लेम इज आफ्टर 40 यू स्टार्ट लुझिंग युअर चाइल्ड लाईक क्वालिटीज. जोग मस्त गायचा, जोग मस्त बोलतो, जोग गाणं गायचा, टेनिस खेळायचा, हे करायचं, इकडं तिकडं सगळं केलं. मध्ये माझा एक मित्र भेटला, किशोर. आता तो मला म्हणलं काय किशोर, कसं काय चाललंय? तो म्हणला काय सांगू जोग्या, काय सध्या काय खरं नाही. म्हणलं काय झालं? मुलं दोन्ही अमेरिकेत आहेत. म्हणला कपाटात पैसे वगैरे भरपूर आहेत, उरलेलं सगळं आयुष्य आरामात जाईल. आणखीन म्हणलं काय बाकी आता काय प्रॅक्टिस करायची वाटत नाही. म्हणलं असं काय झालं? सो आय कुड सेन्स दॅट देर वॉज अ टिंज ऑफ फ्रस्ट्रेशन इन हिज माइंड. ओके, विच हॅड स्टार्टेड कमिंग अप स्लोली. तर म्हटलं असं नाही व्हायला पाहिजे. त्यामुळे म्हटलं आता आपण लातूरला चाललोय तर आपल्या लोकांना सांगायला पाहिजे की यू हॅव टू लिव्ह एव्हरी डे न्यूली विथ लॉट ऑफ पॉझिटिव्हिटी, एन्थुझियाझम. मागे ओढणारे, आणखीन उलट बोलणारे, आणखीन पाठीमागून वार करणारे असे भेटणार. पेशंट रोजच्या रोज त्याच डायरिया, व्हॉमिटिंग, लूज मोशन्स, कन्व्हल्जन, पेन इन ॲब्डॉमिन, कॉन्स्टिपेशन, पुन्हा कॉन्स्टिपेशन, पेन इन ॲब्डॉमिन, उलट, तेच भेटणार. पण वी हॅव टू कंटिन्यू, कारण आपल्याला जास्त काय करता येत नाही. त्यामुळे हॉलमध्ये जर आता काय 100-200 माणसं असतील
तर एकमेकाला 40 नंतर जोडून राहा बरं. कारण तुम्ही उद्या बाहेर पडल्यानंतर समजा दुर्दैवाने उद्या रेस्ट इन पीस झाले तर लोक फक्त व्हॉट्सअपवर एवढा नमस्काराचा हात टाक, बाकी नंतर कोण जोग आणि काय तिसऱ्या दिवशी सगळे विसरून जाते. लक्षात ठेवा, यू नो दिस. सो बी विथ युअर पीपल, एन्जॉय लाईफ विथ युअर ओन पीपल अँड द फॅमिली. ओके. आता या राईट मध्ये पहिला राईट आहे तो तुमचा राईट ब्रेन. ओके. नुसतेच राईट्स म्हणजे आपले व्हॉट इज राईट अँड रॉंग असं नाही, तर राईट याचा अर्थ उजवा, राईट. वेन वी ग्रो अप मेनी टाइम्स वी लर्न मॅथमॅटिक्स अँड सायन्स अँड ऑल अदर थिंग्स, मॅच द पेअर्स, गाळलेल्या जागा भरा, जोड्या जुळवा वगैरे जे, त्यासाठी आपल्याला डावा मेंदू लागतो, लेफ्ट ब्रेन. तो चांगला असल्यामुळे आपण पास होतो, पहिले येतो. पण राईट ब्रेन जो आपला आहे दॅट इज असोसिएटेड विथ क्रिएटिव्हिटी. प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेला बाहेर शेजारी दुसरा एक पीडियाट्रिशियन होता, व्हेरी सिनियर. हसायचं नाही, बोलायचं नाही, थोडंच बोलायचं, कार्डिओलॉजिस्ट सारखा, फक्त बरोबर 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 हार्ट अटॅक, अटॅक म्हणलं की समोरचा पेशंट घाबरला, तेवढंच बोलतात. कार्डिओलॉजिस्ट बघा तुम्ही कसे बोलतात. सो ऍट दॅट टाइम ही वॉज प्रॅक्टिसिंग नेक्स्ट डोअर. आणि त्यांनी म्हणलं चला आता मी तर प्रॅक्टिस करतोय, कसं काय माझी प्रॅक्टिस चालायची. त्यांनी बाहेर बोर्ड लावला होता एंट्रन्स, ते लोक तिकडनं जायचे. म्हणलं आता आपला पुणेरी आहे, जोग आहे, म्हणजे उजवा मेंदू तर वापरायला पाहिजे. मग मी बोर्ड लावून ठेवला मेन एंट्रन्स. याला पब्लिक इकडून यायला, म्हणलं हा एंट्रन्स, हा मेन एंट्रन्स, चला इकडून जा. सो slowly and gradually the practice started increasing. Of course this was one of the trade tricks which I played, not that it was the major one. Academic नुसार मी चांगला होतो म्हणूनच पेशंट आले तर सांगतोय. एनिवे, सो यूज युअर राईट ब्रेन. आणि राईट ब्रेन वापरलं, इनोव्हेटिव्ह राहिले ना, तर यू विल हॅव लॉट ऑफ प्लेजर इन युअर लाईफ. त्यामुळे हे पहिलं लक्षात ठेवा. ओके. नेम ऑफ द क्लिनिक, राईट नेम. तुम्ही जर आतापर्यंत तुमचं स्वतःचं नाव देऊन क्लिनिक चालवत असाल तर 40ला हळूच नाव बदलून टाका. समजा तुम्ही तुमच्या नावाने समजा जोग चिल्ड्रन्स क्लिनिक चालवत असेल, ते पहिलं बदलून उद्याला साई क्लिनिक, गणेश क्लिनिक असं नाव द्या. बिकॉज आता मॅडमनी सांगितलं तसं मेडिको लिगल काही जर प्रॉब्लेम आला तर जो क्लिनिकवरती काहीतरी असं उलट सुलट छापून येणार. ते गणेश क्लिनिकला साला कोण आहे गणेश काय कळत नाही, साई क्लिनिक कोणाचं काय कळत नाही. ओके. सो नाव बदलून टाका. ओके. सो मेक इट ॲज अ फर्स्ट चेंज. कारण दिवस बदलत चाललेत आणि 4-5 लोक मिळून जर प्रॅक्टिस केली तर फार बेस्ट. आणि एंट्रीला काय करायचं, ऍट द एंट्रन्स यू हॅव टू बी व्हेरी व्हेरी क्लीन अँड क्लिअर. आणखीन सगळं तुमचा जो ॲम्बियन्स आहे, ॲम्बियन्स याचा अर्थ समोरचं जे काही छान छान दिसतं लोकांना आत वेटिंग रूम मध्ये आल्यानंतर वगैरे, त्यात पहिलं एक लक्षात ठेवायचं की एंट्री हॅज टू बी व्हेरी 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 क्लीन. आणि तो जो आंबियन्स आहे, आंबियन्स हा फ्रेंच शब्द आहे, त्याचा उत्तर ॲम्बियन्स नाही आहे, आंबियन्स आहे. बरं, फ्रेंचमध्ये जरा उच्चार वेगळे असतात. तर तिथे आता मीडियाला हँडल करायला त्या वेटिंग रूम मध्ये तुमच्या अजून एक युक्ती सांगून ठेवतो. काय करायचं, अप टू 40 युजली पीपल डोंट हॅव मच ऑफ रिस्पेक्ट अबाउट यू, तरुडे म्हणतात. नंतर हळूहळू म्हणतात अरे वा आता ही हळूहळू सिनियर म्हणायला लागतं तुम्हाला. ओके नाही. तर तेव्हा काय करायचं, गावामध्ये जो सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस असेल, ओके, मुख्य, त्याला पहिलं जाऊन उद्या सकाळी अपॉइंटमेंट घेऊन भेटायचं. काहीतरी काढा, आमचा एक प्रॉब्लेम आहे वगैरे, त्याला हार बीर घाला आणि त्याच्याबरोबर कोणाला तरी सांगून फोटो काढून घ्या. ओके. आणि तो जो फोटो आहे तो क्लिनिकमध्ये वेटिंग रूम मध्ये लावून ठेवायचा. ओके. तो लावला की जे सरे असे जरा गुंडा टाईप पब्लिक असते ऑडियन्स आपल्या पेशंट्स मध्ये, ते घाबरतं, सला याचं वरपर्यंत कॉन्टॅक्ट आहे, काही गडबड काढायला. ते मीडिया वगैरे सगळे आपोआप मॅडम हँडल होऊन जाते. त्यामुळे ही एक ट्रिक तुमच्या लेक्चरमध्ये पुढच्या वेळी ऍड करून टाका की हाऊ टू हँडल मीडिया. ओके. अँड ऑलवेज रिमेंबर, हे जे लोक आहेत सगळे त्यातले तुम्हाला सांगतो. एनिवे, आणि आत एंट्री घेताना पहिलं हसायचं. ओके. आत्ताच कोणाला तरी पोचवून आले आणि चेहऱ्यावर कडक इस्त्री मारले असा चेहरा करून राहू नका. ओके. वी हॅव व्हेरी लिमिटेड इयर्स इन अवर लाईफ. ओके. मे बी ॲट द मोस्ट आपली भारताची लाईफ एक्सपेक्टन्सी 68 इयर्स का 69 आहे. ओके. त्यामुळे आता बहुतेकांची काय उरली असतील तेवढी मोजून ठेवा. ओके. फार टेन्शन घेऊ नका. आणि आता काय उद्या गेल्यावर काय होणार, ते काय होणार ते सगळ्यांचंच होणार आहे आपलं. ओके. त्यामुळे लगेच उद्याची काळजी अशी करत बसू नका, आजचा दिवस व्यवस्थित जागा. तर तुम्हाला सांगतो की स्माइल, अ स्मॉल लिटिल चाइल्ड स्माइल्स 500 टाइम्स अ डे, while a person, adult person smiles only 15 times a day, फक्त 15. ओके. म्हणून तुम्हाला इथं जास्ती हसताना मला खूप आनंद होते की यू आर ॲटलीस्ट स्माइलिंग ओव्हर हिअर. हसा भरपूर, म्हणजे इट्स द कूलिंग सिस्टीम ऑफ दी हेड अँड दी लाइटनिंग सिस्टीम ऑफ द हार्ट. जेव्हा आपण हसतो ना तेव्हा समोरच्या माणसाला सुद्धा पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स जायला पाहिजेत. ओके. रिमेंबर दिस अँड ऑलवेज रिमेंबर टू हॅव राईट पीपल, विच आय सेड पीजीज. पीजीज याचा अर्थ पोस्ट ग्रॅज्युएट्स नाही, पॉझिटिव्ह अँड गुड पीपल.
काही करायचं ना, आगे बढो. प्रदीप, यू वॉन्ट टू डू फिट लेको, गो अहेड अँड डू इट. त्याच्या एचओडीने त्याला एनकरेज केलं पाहिजे. ओके, दॅट इज पॉझिटिव्हिटी. उगाच समोर त्याला मागे नाही ओढायचं, बिकॉज आपलेच लोक आहेत, मी तुम्हाला सांगतो. इट्स अ व्हेरी लिमिटेड फॅमिली अँड गुड पीपल. सो इन अवर लाईफ वी हॅव सम स्टार्स अँड सम ऑफ देम आर अवर पेरेंट्स, पर्टिक्युलरली फादर अँड मदर. देन द प्रीचर्स, हे सगळे पीनी सुरू आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल अवर टीचर्स. जेव्हा केव्हा तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम येईल, आता कसं करू याला, काय म्हणजे हाऊ टू डील विथ दिस बिल्डर, हे ते वगैरे जेव्हा मनात प्रश्न येतील, कोणी एखादा काही तुम्हाला मेडिकल लिगली अडकवत असेल तर कसं हँडल करू, तेव्हा तुमच्या टीचरची आठवण करायची शाळेमधला. बहुतेक आपण शाळेमध्ये अभ्यास वगैरे चांगला करतो, त्यामुळे टीचरचं आपल्याबद्दलचं मत हे चांगलं असतं. ओके, एक्सेप्शन्स प्रूव्ह द रूल, त्यामुळे ते सोडून द्या. पण तरी सुद्धा बहुतेकांच्या बद्दल टीचरचं मत चांगलं असतं. त्यामुळे मी काय करतो, कधी प्रॉब्लेम आला मनात की टीचरची आठवण काढतो. अरे सर, कुलकर्णी सरांना प्रमोद म्हणजे हुशार मुलगा आहे, वर्गात मी पाहिला येतो, त्यांना अजून माझ्याबद्दल आदर आहे, त्यांना कसं वाटेल, इफ आय बिहेव लाईक दिस, व्हॉट ही विल फील, व्हॉट माय पेरेंट्स विल फील, असं जरा मनात आणायचं. म्हणजे आपण योग्य मार्गावर राहतो. एक आयडिया सांगून ठेवतो. आणि पियर्स म्हणजे तुमचे मित्र किंवा आजूबाजूचे, तर हे सगळे जे आहेत, दे आर व्हेरी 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 इम्पॉर्टंट, राईट पीपल. यांना दुखवू नका. नेवर नेवर see that they are always kept happy and never speak anything ill about them. And of course boss चा अर्थ आहे बीवी, म्हणजे तुमची बायको. ओ म्हणजे ऑब्स्टेट्रिशियन. ओके, सो फॉर मेल पिडियाट्रिशियन्स शी इज व्हेरी इम्पॉर्टंट. मी माझ्या बाहेरच्या लिव्हिंग रूम मध्ये बायकोचा, त्याच्यानंतर सासूचा आणि मग ऑब्स्टेट्रिशियनचा असे 3 फोटो लावून ठेवलेले आहेत. ओके, व्हेरी इम्पॉर्टंट, कारण त्यांना ते कॉल देतात, त्यामुळे आपल्याला त्यांच्याबद्दल व्यवस्थित वागलं पाहिजे. ओके, मला कोणीतरी बाहेर म्हणलं की ऑब्स्टेट्रिशियनच्या खाली काय लिहिलंय, त्याला म्हणलं की RIP एवढंच लिहिलंय, बाकी काय लिहिलं नाही. म्हणजे शांत राहा, बाकी याचा काय अर्थ वेगळा नाही. ओके, अँड देन दी रिसेप्शन अँड दी स्टाफ मेंबर्स, दे आर ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट इन लाईफ. इफ यू आर नॉट सिलेक्टेड गुड पीपल अप टू 40, आता रिसेप्शनिस्ट आणि स्टाफ मेंबर जरा चांगले निवडा. पैसे मिळत आहेत भरपूर, तर 5,000 द्यायचे 10 द्या, 10 देत असाल तर 20 द्या, पण चांगली माणसं जवळ ठेवा. हायपोथायरॉइड लोकांना नोकरीला ठेवू नका. दे विल क्रिएट मोर प्रॉब्लेम. एक एक काम सगळे तुम्हाला डबल 2-2दा करायला लागेल, आणि मग आयुष्य तुमचं खराब होऊन जाईल सगळं. सो सिलेक्ट गुड पीपल, अँड वेन यू अपॉइंट एनी रिसेप्शनिस्ट, ओनली लुक एट दी हेड सर्कम्फरन्स, नॉट अदर सर्कम्फरन्सेस. आणि त्यामुळे बुद्धी कशी आहे, म्हणजे याचा अर्थ बुद्धिमान आहे की नाही असाच अर्थ आहे. बरं, आता तुम्ही 2-2 अर्थ काढताय, त्याला माझा नाईलाज आहे असं. अँड ऑल्सो कीप द स्टाफ इन द हॉस्पिटल, ओके, ऑफ गुड IQ. आणि त्यांना कसं आहे की त्यांना कसं बोलायचं शिकवा. ओके, आतापर्यंत आपण काय करतो, आला स्वस्तात भेटलं म्हणून अपॉइंट केला, असं करू नका. ट्रेन देम प्रॉपरली. इथं जे तुम्ही शिकताय ना, ते थोडं ट्रान्सलेट करून त्यांना शिकवा, म्हणजे दे विल ऑल्सो लर्न अ बिट अँड सी दॅट दे आर ऑल्सो पॉझिटिव्ह अँड गुड. पॉझिटिव्ह म्हणजे काय, तर आला डेंग्यूचा पेशंट कोणी, अरे कशाला इथं आणला, 2 दिवसापूर्वीच एक हिमरेज झाला आणि गेला, असं जर कोणी स्टाफ म्हणायला लागले तर मग तुमची पंचायत होईल. त्यामुळे कसं बोलतायत ते जरा थोडंसं लक्ष ठेवा. दे शुड बी टोल्ड की तुम्ही आता ह्या हॉस्पिटलमध्ये काम करताय, तुमच्या मुलांना इथं दाखवायला आणा, आणखीन सगळ्यांना सांगा इथं मी कामाला जाते. नाहीतर जोकडे नोकरी करायची आणि दाखवायचं दुसऱ्या डॉक्टरला. असेही डॉक्टर असं नाही करायचं, त्यांना म्हणायचं सगळं हे सांगायला लागतं लोकांना, हल्ली लगेच समजत नाही. ओके, तर हे सांगा सगळं. ओके, अँड वेन यू एक्झामिन पेशंट्स, हॅव अ राईट क्लिनिकल अप्रोच in a proper and equipped cabin. Okay, remember the most important thing for which we are living is our practice. Okay, तुमची इच्छा असो नसो, आता तुम्ही पिडियाट्रिक मध्ये आहे, सुपर स्पेशलिस्ट आहे, सगळं मान्य आहे. मग आता तुम्ही जे करताय ते चांगलं करायला पाहिजे की नाही, करायला पाहिजे. सो रिमेंबर दॅट यू हॅव टू हॅव गुड क्वालिटी स्टेथोस्कोप, ऑरोस्कोप, तुमचा लॅरिंगोस्कोप, फंडोस्कोप, सगळं नीट ठेवा टेबलावर. बाकी आपल्या लोकांनी एक्झिक्युटिव्ह बोर्ड मेंबरसाठी पाठवलेली पत्र वगैरे जी आहेत ती शक्यतो विथ ड्यू रिगार्ड्स टू रेणू, त्या तिथं टेबलावर ते उगाच तो कचरा ठेवू नका. इमिजिएटली रिमूव्ह ऑल द अनवॉन्टेड थिंग्स, थ्रो देम इन दी dustbin. But she has always promoted through WhatsApp only, so you have not added any kachra, I remember. Okay. So remember that your table should be clean. Remember, a clean table reflects, remember, a clean mind. A clutter free table is always reflective of a clutter free mind. तुमचं मन शांत पाहिजे, त्यामुळे टेबलवर उगाच भरती कचरा ठेवू नका. Keep your table only with medical equipment. And poorest of the poor patient will understand whether Dr. Jog has examined him properly or no. त्यामुळे तसा भेदभाव करू नका, सगळ्यांना व्यवस्थित तपासायचं वरपासून खाली. त्याला काही असं नाही वाटलं पाहिजे की आय एम पुअर, दॅट्स वाय डॉक्टर जोग एक्झामिन्ड मी कर्सरीली, आणि तो दुसरा आहे तो जरा सोशिओ इकॉनॉमिकली चांगला आहे, त्याला चांगलं तपासलं असं नाही वाटलं पाहिजे. ओके, सो दिस इज इम्पॉर्टंट. अँड कीप ऑल दी अपडेटेड ॲप्स ऑन युअर मोबाईल फोन.
ती आता नवीन कारण जे आता सिनियर लोक आहेत त्यांना ॲप्स किंवा ह्याच्यामध्ये युजली जरा थोडी गतिमंद असते, पण तुम्ही जवान लोक आहेत 40 नंतर सगळे आपले ग्रोथ चार्ट ॲप आहे, तुमचा ब्लड प्रेशरचा ॲप आहे, कितीतरी ॲप्स आहेत. तुम्हाला माहित नसेल तर तुमचे जे पीजीज आहेत कॉलेजले ते तुम्हाला खटाखट शिकवतील, ते तुमच्या मोबाईलवर घेऊन टाका. ओके. अँड वेन यू राईट अ प्रिस्क्रिप्शन, रिमेंबर प्रिस्क्रिप्शन इज द मिरर ऑफ आवर पर्सनॅलिटी. आणि त्यामुळे तुम्ही तुमचं हँड रायटिंग जे आहे ते 40 नंतर सुधारायला लागा. आतापर्यंत कोणी सांगितलं नाही, बट एनी हॅबिट कॅन बी इम्प्रूव्ड इन 3 weeks. तुमची रागीट स्वभाव असेल तुम्ही नॉर्मलला येऊ शकता. इट टेक्स ओनली 3 weeks. तुम्ही व्यायाम करत नसाल 3 आठवड्यात तुम्ही करू शकता. ओके, रिमेंबर. सो ऑलवेज रिमेंबर, आय ऑलवेज से दॅट दी डॉक्टर्स आर पुअर ॲट 3 HWs. वन इज हँड रायटिंग, सेकंड इज हँड वॉशिंग, अँड थर्ड इज हाऊसवाईफ. ओके, तर या 3 गोष्टींमध्ये आपलं पब्लिक जरा वीक असतं. पण ऑलवेज रिमेंबर दॅट ॲटलिस्ट यू शुड हॅव युअर गुड हँड रायटिंग. आणि नाही अगदी फारच खराब असेल, सुधारणारच नाही, तर मग आपली कॉम्प्युटराइज प्रिस्क्रिप्शन द्यायला सुरुवात करा. ओके. अँड ॲट द टॉप ऑफ द प्रिस्क्रिप्शन स्टार्ट रायटिंग ॲलर्जिक टू अमॉक्सिसिलिन किंवा आयबुप्रोफेन काय असेल ते वर लिहा. नोट डाऊन द सिरियसनेस, तिथंच लिहा की आता पेशंट सिरियस आहे, फॉन्टनेल बल्जिंग आहे, थ्रोटमध्ये डिप्थेरियाचा पॅच आहे का, अजून त्याला CRP त्याचा कमी झाला आहे, वॉट एव्हर इट इज, यू राईट इट डाऊन सो दॅट पेरेंट्स नो इट आफ्टर फ्यू डेज when the child is really sick that he had diagnosed in the beginning only. And try to write down the diagnosis. आतापर्यंत तुम्ही जर डायग्नोसिस लिहित नसाल आणि नुसतेच अमॉक्सिसिलिन आणखीन दुसरी अँटीहिस्टॅमिनिक्स आणि पॅरासिटामॉल लिहित असाल तर असं करू नका. राईट डाऊन. इफ यू डोंट नो द डायग्नोसिस, राईट डाऊन IDK, आय डोंट नो, किंवा GOK, गॉड ओनली नोज, काही लिहा तुम्ही. मी बऱ्याच वेळा मी असं लिहायचो झालं, ते माझ्या सिस्टरला वाटलं, तिलाही शॉर्ट फॉर्मचा अर्थ माहिती झाला होता. ती म्हणली हे काय सगळ्यांनाच IDK आणि GOK लिहिते, याला येते की नाही काही. देन आय हॅव चेंज्ड दी शॉर्ट फॉर्म नाव, आय हॅव मेड इट DUR, दॅट इज डायग्नोसिस अंडर रिव्हिजन. ओके, म्हणजे आजचं जे डायग्नोसिस आहे ते उद्या रिवाईज होऊ शकतं. डायग्नोसिस अंडर रिव्हिजन याचा शॉर्ट फॉर्मचा अर्थ मी तिला अजून सांगितलेला नाही. ओके, ते मी लातूरमध्ये म्हणून फक्त तुम्हाला सांगतोय. ओके, रिमेंबर. तर लिहा DUR वगैरे, त्यांना काय कळत नाही काय. ओके, त्याला मग ते पेशंट म्हणतात सर त्याला DUR झाला होता, मग मला कळतं की मला काही कळलेलं नव्हतं तेव्हा. ओके. And at the end of every prescription, this SNDT is important, that is signature, name, date and time. ते सगळ्यांचं तुम्ही घाला. आणि काही आमच्या सिनियर लोकांनी मागे संबंध त्या ॲलर्जिक टू लिहिले ना, त्याच्याही वरती आय ट्रीट ही क्युअर्स असं लिहून ठेवलं. म्हणजे मी ट्रीटमेंट देतो पण तो त्याला शेवटी बरा करतो असं लिहिलं. तसं लिहायला सुद्धा काही हरकत नाही, कारण आपण देवाची एवढी रोज पूजा करतो, चतुर्थी, संकष्टी, अंगारिका सगळं तुम्ही करता, तर मग देवानी कधीतरी मदत केली पाहिजे. त्यामुळे इव्हन तर माझा एक तुम्हाला सांगतो, वापीचा एक पिडियाट्रिशियन आहे, तो सॅलिंग पण असंच लिहून ठेवले, आय ट्रीट ही क्युअर्स. इंडोरमध्ये सगळीकडे गणपती आणखीन सगळ्या देवांचे फोटो बिटो लावून ठेवलेत. आणि पेशंट समजा समाव एक्सपायर झाला तर तो त्या रूममध्ये जातो आणि तिथं जाऊन स्वतःच रडायला लागतो, अरे गेला गेला. तो रिलेटिव्ह म्हणतात डॉक्टर साहेब इतना सोचते नाहीये, कभी कभी होता है ऐसा. तर एवढं जास्ती पण करू नका, काय की शेवटी यू हॅव टू बी बॅलन्स्ड, म्हणजे असं नको वाटायला. एनिवे, सो रिमेंबर आय ट्रीट ही क्युअर्स, एवढं ठीक आहे. जर खोकला झाला तुम्ही किती केलं तरी 2-3 आठवडे 4 आठवडे कुठं सध्या बरा होतोय, तुम्ही हे औषध द्या ते द्या, नाही बरा होत, त्याला सांगायचं आय एम ट्रीटिंग बट ही इज अनेबल टू क्युअर, असं सांगा. बाकी बरं जाऊन द्या. आणि जर समजा तुम्हाला शक्य असेल तर मेक समबडी हु इज कॉम्पिटंट टू सिट इन फ्रंट ऑफ यू. तुमच्या समोर कोणाला तरी बसवा प्रिस्क्रिप्शन लिहायला, किंवा एखादा जरा थोडा पिडियाट्रिकचं नॉलेज असलेला कोणी डॉक्टर असेल त्याला बसवा, म्हणजे तुमच्यावर इनडायरेक्टली चेक राहतो. ओके, नाही तर तुम्ही लिहिताय काहीतरी व्हायरल फीवर आणि खाली धडाधड 50 अँटीबायोटिक लिहून देताय, असं करू नका. ओके, जरा चेक पण राहायला पाहिजे तुमच्यावर. अँड देर आर सम स्लाइड्स दॅट आय हॅव मेड ॲडेड that will tell you about the use of right antipyretics, which obviously is paracetamol, and some medications like nimesulide usually create problem because they blunt the response of the disease. Right cough medications, okay, combinations of expectorants and suppressants are to be avoided because they are irrational, and mixtures of more than one expectorants are of doubtful benefit. And remember that the cough mixture combinations where there is a combination with antihistaminics sometimes may be rational because it sedates the child and the child may sleep at night, but it is better to prescribe some of these medications separately, but never combine cough syrups with antihistaminics and antipyretics because they are irrational and the dosage of the antipyretics may become confusing. In any case, for viral infections and diarrhea, always tell the parent Shraddha or Saburi. Okay, I told you that they like that the doctor is religious, and that's why you say that Sai Baba also has said Shraddha or Saburi. Viral infections 7 days, cough 3 weeks,
in the beginning of my practice, I was going to give the name to my clinic, Muddat Ka Dawakhana. Like, because diarrhea doesn't stop for 7 days, cough doesn't get controlled for 3 weeks. Typhoid also used to take 3 weeks to settle. But then later on, my wife told me, "Asa kai आगाऊपणा करू नका, तुम्ही आपलं नाव व्यवस्थित देऊन दवाखाना चालू ठेवा." But remember that you have to tell the parents that these are self-limiting things and it will take little time, okay? And take right decisions about two things. Judicious use of antibiotics and infant milk formula. आता अँटीबायोटिक्सच्या रॅशनॅलिटी बद्दल ऐकून आपल्याला सगळ्यांना म्हणजे खूपच अजीर्ण व्हायची वेळ आली. सगळे सांगतात रॅशनल, प्रत्यक्षात कोणी लिहित नाही असा अनुभव आहे. म्हणजे त्यामुळे तुम्ही जरा थोडं रॅशनली राहायचा प्रयत्न करा. दॅट इज बिकॉज मोस्ट ऑफ अस मस्ट थिंक वेदर वी आर इन्फेक्टेड विथ HIV. HIV याचा अर्थ हॅबिट, इग्नरन्स अँड व्हरायटी ऑफ अदर फॅक्टर्स. म्हणजे हॅबिट म्हणजे काय की वन्स खुशवंत सिंग वॉज आस्क्ड ॲज टू वेन डज ही ड्रिंक. He said, I drink only on 2 occasions. One when it is raining and other when it is not raining. Okay. It means that I drink on all occasions. So when do you write antibiotics? When child has fever and when he doesn't have fever. Public कधी लिहिते तर तसं करू नका. Come out of that habit. Remove that ignorance about the antibiotic therapy. Ignorance particularly because many of us, we read our Nelson at the time of MD and later on we never know what is the edition of Nelson going on. 18वी चालली का 19वी का 20 काय माहित नसतं. Okay, so remember that you purchase new textbook of Nelson with every edition and read it regularly and try to remove that ignorance by attending our MARPCON and other conferences. And do not become Hanuman pediatricians. Hanuman pediatricians are like Hanuman brought the entire Dronagiri. Okay, he never knew whether it was cephalosporins or whether it was what to be given to Lakshmana who was unconscious. He never knew. सगळा द्रोणागिरी आणून ठेवला. तुम्हाला सेफिक्झिम घ्या, नाही तर सेफ्ट्राक्झोन घ्या, नाही तर सिफेलेक्सिन घ्या पाहिजे ते घ्या. ओके, सो रिमेंबर यू शुड नॉट बिकम हनुमान पीडियाट्रिशियन्स. ऑलवेज ट्राय टू बी रॅशनल and give whatever is necessary. And there are variety of other factors like pressure from our pharma people. They say, नाही डॉक्टर साहेब एक रोज 40 बाटल्या तरी मेरोपेनमच्या काढा. म्हटलं अरे 40 बाटल्या मेरोपेनम काढा काय. सो रिमेंबर अदरवाइज दे से नाही वी विल हॅव नॉट मेरोपेनम बट यू कॅन हॅव युरोपेनम. ते युरोपला ट्रिप एक आपल्याला प्रॉमिस करतात, तसं काही करू नका. सो डोंट बी आफ्टर युरोपेनम. ओके, अँड दॅट्स वाय गिव्ह द राईट ड्रग, राईट डोस, राईट रूट, राईट ड्युरेशन. आता पांगरीकरने सांगितलं. And have intelligent choice of various combinations and good governance in the hospital about audit about antibiotics. Try to search for the organism and have a training of the mind. Training yacha artha particularly it's a 3-step process. If a child comes for a fever, whether that fever is because of infection or not because of fever. Okay, if it is because of infection, whether it is viral or bacterial, simple. And if it is bacterial, what is the likely organism? शेवटी हेच training of the mind आहे. So try to simplify pediatrics in your own way. Okay, 40 नंतर ग्रे सेल्सला जास्ती ताण द्यायची गरज नाही. ओके, ऍट द मोस्ट 50 नंतर तरी म्हणजे जे काही शिकलाय ते तरी कॉन्सॉलिडेट करा, पण बेसिक्स मात्र पक्के पाहिजेत. समजलं नाही तर मला मधनं फोन करा. ओके, सो दॅट आय कॅन टेल यू. ओके, and as I told you, remember that there are some situations where you should not prescribe antibiotic. There are very few. One of them is of course watery diarrhea. Acute watery diarrhea 90% viral. त्यामुळे अँटीबायोटिकची गरज नाही. फीवर नाही, काय नाही, पोरगं हसतंय खेळतंय, त्याला कशाला उगाच सेफिक्झिम आणि देताय. दुसरं ब्रॉन्किओलायटिस. यू नो दॅट इट इज अ विंटर सीझन. पोरगं सकाळी पहाटे खोकतंय, त्याला व्हिजिंग आहे, थोडं चांगलं चबी आहे, काय प्रॉब्लेम आहे, ब्रॉन्किओलायटिस, कशाला अँटीबायोटिक देताय. युरिन विथ 4 or 5 पसेल्स, अदरवाइज बेबी इज फाईन, इट्स फेब्राईल पायुरिया. तर अशा ज्या कंडिशन्स तिथं ट्राय टू अवॉइड अँटीबायोटिक्स, म्हणजे मग तुम्हाला रॅशनल स्वतःला म्हणवता येईल. ओके, अँड ॲज आय थिंक someone said in the talk about the various instructions to be given about, I think about the medication errors you were told. So remember, in case if you want to write down one, तर ते कसं लिहायचं ते बघा. 0.1 लिहायचं, 0.1 नाही लिहायचं, कारण ते पॉईंट मधला जो पॉईंट आहे ना तो कधी कधी दिसत नाही आणि घोळ होतो. 1 mg लिहायचं असेल तर 1.0 नाही लिहायचं, नाही तर ते 10 वाटतं. तर ते पॉईंट लक्षात ठेवा. परमेथ्रिन ते 5% आपण स्केबीजला वापरतोय, 1% पेडिक्युलिसला वापरतो, तर तेवढं पर्सेंटेज लिहा. अँड इफ यू आर टू बिझी, ask someone like the pharmacist or some receptionist to explain. Okay, and if there is a colleague's prescription, समजा तुमच्या मित्राचं प्रिस्क्रिप्शन आलं आणि त्याने काहीतरी वेड्यासारखं काहीतरी लिहिलं असेल, तर त्याला पेशंटच्या समोर काही बोलू नका. बिकॉज इट इज बेटर, आय एम टेलिंग यू अगेन अँड अगेन, दॅट आवर कलिग्स इज आवर स्ट्रेंथ. त्यामुळे त्यांना दुखवू नका. उद्या तुम्ही समजा दुसऱ्या कोणाला जर दुखावला तर उद्याला त्याला पण वाटेल, चला माझं प्रिस्क्रिप्शनवर असा बोलला का, आता मी बघतो जोग्याला बघून घेतो असं. सो द पॉईंट इज नेव्हर कॉमेंट ऑन युअर कलिग्स प्रिस्क्रिप्शन. आपलीच माणसं आहेत,
त्यांना सांगायचं, काहीतरी एक्सप्लेनेशन देऊन थोडंसं पेशंटला शांत करायचं. बिकॉज यू कॅन आयदर रिॲक्ट व्हर्बली, मी आता दाखवलं तसं, ऑर नॉन व्हर्बली, म्हणजे काहीतरी काय कळत नाही असं चेहरा वेडा वाकडा करायचा, किंवा प्रिस्क्रिप्शन असेल तर कागदाचा बोळा करून फेकूनच द्यायचा. असंही करणारे लोक आहेत, तर तसं काय करू नका. ऑलवेज रिमेंबर इट इज बेटर टू रिस्पेक्ट युअर कलिग. आणि काय होतं जवानीमध्ये, म्हणजे 40च्या आत जरा थोडं वाटतं आपल्याला आपणच मोठे असं, पण नंतर हळूहळू लक्षात येतं की काही नाही, तुम्ही कोणीच नाही, बाकी बऱ्याच जगात मोठे लोक आहेत. ओके, अँड रिमेंबर टू हॅव अ लुक ॲट दी कॉस्ट ऑफ द प्रिस्क्रिप्शन ऑल्सो, अँड नेव्हर गो आफ्टर चीपर ब्रँड्स. बऱ्याच वेळा चीपर ब्रँड्स मिळतात, सुरुवातीला आपण कधी कधी लिहायला बघतो, पण तसं करू नका. डोंट कॉम्प्रोमाइज ऑन द क्वालिटी. अँड इफ द पेशंट इज रिअली पुअर अँड डझंट हॅव मंगलसूत्र विथ अ गोल्डन बीड इन टू दॅट, वेव ऑफ द चार्जेस. ओके, समजा एखादा गरीब पेशंट आला आपल्याकडे, माहिती आहे आपल्याकडे बऱ्याच वेळा लग्न झाल्यावर जे मंगळसूत्र घालतात, बायकांना थोडे जरी पैसे मिळाले तरी नवऱ्याला सांगून ती सोनाराकडे जाऊन त्यात मणी घालणार सोन्याचा, हो की नाही. पण जर समजा सोनच नसेल, पैसेच नसतील, तर काळा दोरा राहणार, बघायचं. ओके, यू शुड हॅव द ॲबिलिटी टू सी द अनसीन टिअर्स इन द आईज ऑफ द पुअर मदर. दिसत नाहीत, डोळ्याला अश्रू दिसत नाहीत, पण असतात. ते दिसायची आपल्याला क्षमता डेव्हलप केली पाहिजे. असे असेल तर द्या सोडून, झाले ती तुमचे 500 रुपये देईपर्यंत तिचं 2 दिवस दुसरं पोरगं उपाशी राहील. दॅट पर्टिक्युलर ॲटिट्यूड इज स्पिरिच्युअलिटी. बाकी त्यासाठी काय शाळेत जाऊन 2000 मुलांची तपासणी केली, आणखीन फ्री कॅम्प केला वगैरे, ते काय करायची गरज नाही. त्यामुळे तुमच्या हॉस्पिटलमध्ये जिथं तुम्ही प्रॅक्टिस करता तिथंच हळूहळू स्पिरिच्युअलिटी वाढवा. ओके, सो दॅट रादर दॅन चार्जिंग दीज पीपल यू कॅन डू दॅट. अलॉंग विथ एव्हरी प्रिस्क्रिप्शन ट्राय टू गिव्ह 3 थिंग्स फ्री. वन इज स्माइल ऑन द फेस, ते मी सांगितलं तुम्हाला. शुगर ऑन द टंग, शुगर ऑन द टंग, गोड बोलायचं. बरं, कधीही पेशंटशी कसंही उलटं सुलटं बोलायचं नाही. बरं, जरी खोटं वाटायला लागलं तरी सुद्धा, पण तुम्ही गोड बोला. नेव्हर नेव्हर मेक द पेशंट अँग्री. अँग्री पेशंट इज लाईक अ इन्फ्लेटेड बलून. ओके, इन्फ्लेटेड बलून काय करतो, तुमच्या खोलीतनं उडून दुसऱ्या पेडियाट्रिशियनच्या केबिनमध्ये जातो, म्हणजे गेला पेशंट तुमचा. त्यामुळे तो जो बलून आहे ना, तो स्लोली डिफ्लेट करायचा, स्लोली. ओके, त्याला दुसरीकडे जाऊन द्यायचा नाही. आपला पेशंट, आमचे बरेच सिनियर सांगतात, जो घ्या त्याला पेशंट सोडू नको, कुठेही गेला नाही तुझ्या अंडर राहायला, फुकट ट्रीटमेंट दिली चालेल, पण पेशंट सोडू नको. कारण ते एक गेला ना की तो 10-15 लोकांना काढायला होतो. अरे काय राव, इथं 10 दिवस झाले, तापच उतरला नाही, शेवटी डॉक्टर बदलायला लागला, काही बोलतात, यु नो. अँड देअर IQ लेवल इज नॉट मॅचिंग विथ यू, सो इट इज बेटर दॅट यू कीप देम कूल. ओके, अँड कीप सॅन्डलवूड ऑन द हेड. बऱ्याच वेळेला लोक चिडचिडे वगैरे भेटतात आपल्याला, ॲरोगंटली बोलतात, कसंही बोलतात. हल्ली ते आमच्याकडे IT सेक्टरवाले लोक यायला लागले. हे असा लॅपटॉप टेबलवर ठेवते, हाफ चड्डी घालून येते, आणखीन 50 प्रश्न विचारते, शेवटी 300 रुपये देते, 6 रुपयाला एक प्रश्न पडते, आणखीन काही विचारते. आणि दुसरं असं आहे त्यांचं, आणि हे एवढं देखील मी टॉलरेट करेन, ते आले म्हणतो हाय डॉक, हॅलो हाय डॉक, असं चले हाय डॉक म्हणलं की तर ते एकतर डोकं फिरते, काय हाय डॉक काय म्हणजे त्याला काही. एनिवे, तर त्यामुळे तुम्ही काय करा, या लोकांना तुमचं मेरिट माहिती नसतं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तुमचं वेटिंग रूम आहे ना, तिथं तुमचे सगळे मेडल बिडल ते लहानपणापासून तुम्हाला जे विशेषतः मेडिकलमधले मिळाले ते ठेवा, की असा काय कुठं मेडिसिनमध्ये मार्क मिळाले, काय आले, कुठं काही चांगलं क्लिपिंग आलं असेल तर ठेवा. पण जरा त्यात डोकं वापरा. चले, मध्ये एकाला मी सांगितलं मेडल बिडल ठेव, त्यांनी पहिलीमध्ये कुठलं तरी डान्सिंगमध्ये पहिलं आलं होते, इयत्ता पहिली, ते वरती लावून ठेवलं होतं मेडल. म्हटलं तू काय लावून ठेवलं, ते पेशंट हुशार होता, तो म्हणला सर हे तर मेडिकलचं काय वाटत नाही, तुमच्या डान्सिंग कॉम्पिटिशनचं दिसते. दुसऱ्याला एका सांगितलं तुझं क्लिपिंग लाव, तू बातमी बितमी काही आली असेल चांगली छापून, त्यांनी मेडिको लिगल प्रॉब्लेम त्याच्यावर चालला होता, त्याचं क्लिपिंग लावून ठेवलं होतं. असं करू नका, डोकं वापरा. यूज युअर ब्रेन ॲटलीस्ट, म्हणजे लेफ्ट राईट जाऊ द्या, ब्रेन तरी वापरा. ओके, तेवढं करा. एनिवे, व्हॉट आय एम ट्राइंग टू से इज, इन एनी केस कीप युअर head very very cool and refer for investigations. And as I am telling you, the full form of MRI should not become mutually rewarding investigation. Okay, गरज असेल तेव्हाच CT स्कॅन आणि MRI ला पाठवा, नाही तर तो CT स्कॅनचा CUT व्हायचा आणि MRI चं म्युच्युअल रिवॉर्डिंग इन्व्हेस्टिगेशन व्हायचं. तसं करू नका. ओके, अँड ऑलवेज रिमेंबर टू यूज युअर ऑल द सेन्सेस प्रॉपरली. स्मेल द पीपल, पर्टिक्युलरली जे लोक तुमच्याकडे येतात, दोज विल स्टार्ट विथ द अल्फाबेट P, म्हणजे पोलिसमनचं तुम्हाला सांगितलं, दुसरे प्लीडर्स म्हणजे लॉयर्स, नंतर पब्लिसिटी रिलेटेड म्हणजे आपले जर्नलिस्ट, नंतर आपले फार्मासिस्ट एरियामधले, हे सगळे जे पॉलिटिकल पीपल, ऑल दो स्टार्टिंग विथ P, त्यांच्याशी खूप जपून वागा. ओके, आणि त्यांना जपून ठेवा, कधीही त्यांची फी घेऊ नका. बरं, पोलिसच्याकडनं कधी फी घ्यायची नाही, तो कधी तुम्हाला उपयोगी पडू शकतो. बरं, ॲडव्होकेटकडनं फी घेऊ नका, त्यांनी भले एका सिटिंगचे 50,000 घेतले ते जाऊ द्या, पण आपण फी घ्यायची नाही त्याच्याकडनं. ओके, नंतर हे तुमचे पॉलिटिकल लोक, हे बिकॉज यु नो वेन दे कम दे वॉन्ट क्विक, त्यांना लगेच ट्रीटमेंट हवी असते,
त्यांना ट्रीटमेंट द्या, एखाद्या खोलीत बसवा, त्यांना काहीतरी थम्सअप वगैरे काहीतरी देऊन जरा बसून ठेवा, आणखीन रामराम करून लवकर पाठवा. नाही तर ते बसले की प्रॉब्लेम. तो सगळ्या जोगांना सगळे पावत्या देतो की नाही सगळ्या पेशंटला, हे शँडेलियर सगळं जोग्याने आणलं, ते कधी आणलं, आता मर्सिडीज घेतली, ती कधी घेतली, हे सगळे त्यांचे बाकी विचार सुरू होतात. तेव्हा कसं आहे ना की वाईट लोकांना जास्ती विचार करायला वेळ द्यायचा नाही. लगेच येस थँक्यू सर, चला लगेच त्यांना बाहेर, मग त्यांना खाली कोणातरी पाठवा. आता हे कसं आहे, या गोष्टी आपल्या नेल्सननी दिल्या नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला हे सांगायची वेळ आली. पुढच्या एडिशन मध्ये मला चॅप्टर लिहायची चान्स मिळाला तर मग लिहून टाकू त्याच्यात. एनिवे, अँड लिसन टू द पीपल. लिसन जे काय बोलला, लिसन मध्ये बघा किती 6 अल्फाबेट्स आहेत, LISTEN. त्याची जर तुम्ही रिशफल केले तर देर इज अ न्यू वर्ड विच कम्स, दॅट इज SILENT, म्हणजे सायलेंट. ओके, सो यू बी सायलेंट ॲट द बॅक ऑफ माइंड. शांत राहा. घरी भांडण झालं असेल, शेअर मार्केटमध्ये मार खाल्ला असेल, अजून काही तरी सुद्धा शांत राहायचं. ओके, कीप युअर कूल. ओके, अँड देन लुक इन टू द आय ऑफ द पेशंट ऑल्सो. पण कसं आहे, आपल्याकडे पोरांकडे बघितलं की झाले ते रडारड करतात, त्याला माहिती आहे टुचूक करणारी. त्याच्या शेजारी आई बसली असते, आईकडे बघायला आलं, तिचा नवरा माझ्याकडे बघायला लागतो, माझ्या आई बायकोकडे बघ. त्यामुळे काय ग्रँड मदर्सकडे वगैरे बघायला हरकत नाही, कारण देर आर, आणि त्यांचं कौतुक करायचं. काय असतं ॲट दॅट एज युजली दे ऑल्सो लाईक समबडी इज लुकिंग इन टू आय. आणि त्यांना आणखीन दुसरं म्हणजे तुम्ही कौतुक करा त्यांचं, की तुम्ही नातवाला किती छान वेणी घातली, तुम्ही अमॉक्सिसिलिन तयार केल्यावर कसं फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवलंय वगैरे वगैरे सगळं. ओके, सो दॅट दे फील हॅपी. आणि सगळ्यात शेवटी म्हणायचं, तुम्ही 4 नातवांची आजी दिसतच नाही. ओके, असं म्हटल्यानंतर नॉट अ सिंगल चाइल्ड विल बी लॉस्ट फॉर फॉलोअप. ओके, हमखास तुमच्याकडेच येणार. हे इनडायरेक्ट गोष्टी आहेत, याला सॉफ्ट स्किल्स म्हणतात बरं. आणि ते हल्ली लोक पैसे घेऊन शिकवतात, मी तुम्हाला तर फुकट शिकवतो इथे. तर हे सगळे सॉफ्ट स्किल ट्रेनिंग आहे, फार महत्त्वाचं आहे. ओके, अँड ऑल्सो रिमेंबर स्पीक प्रॉपरली. स्पीक मध्ये सुद्धा बघा काही अल्फाबेट्स आहेत. सो इट शुड रिफ्लेक्ट युअर सिन्सिरिटी, इट शुड रिफ्लेक्ट युअर पर्सनॅलिटी, युअर एक्सपिरियन्स, युअर ऑथेंटिसिटी अँड द नॉलेज. ओके, हे सगळं तुमच्या बोलण्यातनं दिसलं पाहिजे. आता इथं ठीक आहे, मी गप्पा मारते, जरा तुम्ही हसताय, पण क्लिनिकमध्ये तुम्ही जर मला पाहिलं तर आय एम व्हेरी सिरियस. हसायचं नाही ते, कारण मध्ये मी असा एकदा जरा सुरुवातीला जरा गप्पा वगैरे मारायला लागलो, ते एक आई काय म्हणली, बाहेर जाऊन बोलली, माझ्याकडे नाही बोलली, हे जोक सर सले क्लिनिकमध्ये फारच जरा जास्ती गप्पा मारते. यार म्हटलं जाऊ दे, मोरदे, कशाला गप्पा मारायच्या, तर आपलं बरं आणि आपण काम बरं. तर लक्षात ठेवा, लोकांना कॅज्युअल आवडत नाही, कारण ते तेव्हा टेन्शनमध्ये असते. ओके, सो दे आर अंडर टेन्शन. सो प्लीज सी दॅट यू आर व्हेरी सिरियस. इट इज सेड दॅट अ सक्सेसफुल पीडियाट्रिशियन शुड हॅव अ बाल्ड हेड, अ पॉट बेली अँड पाईल्स. ओके, ते मला बरेच दिवस या वाक्याचा अर्थ कळला नाही. म्हटलं बाल्ड हेड ठीक आहे, इट रिफ्लेक्ट्स दॅट डॉक्टर जोग हॅज लॉट ऑफ एक्सपिरियन्स. पॉट बेली मीन्स ही हॅज इनफ मनी टू लिव्ह फॉर द रेस्ट ऑफ द लाईफ. पण पाईल्स कशाला? ते आमचा अरुण महाजन सर्जन आहे, तो म्हणला जोग्या पाईल्स काय आहे, पाईल्स विल ऑलवेज गिव्ह अ सेन्स ऑफ अँझायटी ऑन द फेस. समथिंग इज पिंचिंग फ्रॉम द बॅक. जो कधी हसूच शकत नाही सला. सो इफ यू वॉन्ट टू बी सक्सेसफुल यू शुड हॅव दीज 3 क्वालिटीज. ओके, सो स्पीक प्रॉपरली अँड रिमेंबर, whenever there is a small child, put the hands on the back. राऊंडला सुद्धा जाताना घडी घालून राऊंड घ्यायचा नाही. ओके, मागे हात ठेवलेत असं नाही. त्या बाळाच्या आता अंगावरती हात टाकावा पाठ. यू शुड सी दॅट द चाइल्ड फील्स कम्फर्टेबल. त्याच्याशी नीट बोलायचं. हल्ली आता सॅनिटायझर वगैरे आपण वापरतो, इट इज ऑलवेज बेटर, बट देन यू सी दॅट द चाइल्ड इज टेकन इन टू कॉन्फिडन्स. अँड देन ऑलवेज रिमेंबर टू हॅव राईट अँड रेग्युलर अकॅडमिक अपडेटिंग बाय अटेंडिंग कॉन्फरन्सेस. आणि लक्षात ठेवा, हा एक चॅलेंज आहे. त्यामुळे इफ यू वॉन्ट टू चेंज आफ्टर 40, LLE has to be added if you want to change. म्हणजे काय, चेंजचा चॅलेंज घ्यायचा असेल तर काय करायला लागेल, लाईफ लॉंग एज्युकेशन. सतत शिकत राहा, सतत शिकत राहा. आयुष्यामध्ये आतापर्यंत तुमच्यापैकी सगळ्यांनी सगळ्या गोष्टी पाहिल्या. तुम्ही पैसे मिळवले, तुम्ही प्लेजर्स मिळवली, हे केलं, इकडे तिकडे फॉरेनला गेले, हे केले. बट लर्निंग इज द बेस्ट काइंड ऑफ आय मस्ट से द थिंग दॅट यू मस्ट डू. अँड दॅट्स वाय आय हॅव अ लातूर पॅटर्न फॉर पीडियाट्रिशियन्स. म्हणजे कसा शिकवायचा हा बघा, हा लातूर पॅटर्न इथे तुमच्या लातूरमध्ये आहे का नाही माहित नाही. सो यू लर्न, शिकल्यानंतर ऍब्सॉर्ब करा. स्लाइड दाखवा, फोटो नको, स्लाइड. ओके, कारण ते काय ठराविक ग्रुपचेच फोटो समोर दिसत आहेत, त्याच्यामुळे नाही, चांगले आहेत फोटो, पण ते कसं आहे ना की माझा बरं आता त्यामुळे आता हा राव 1-2 मिनिटं राहून दे. तेव्हा लर्न म्हणजे शिका, त्याच्यानंतर ऍब्सॉर्ब व्हॉट यू हॅव लर्न, देन यू टीच अदर्स. ओके, MBBS ला असताना मी काय करायचो
की ज्युनियर बॅचच्या पोरांना म्हणजे कंसामध्ये पोरींना शिकवण्यासाठी म्हणून मी 3rd MBBS ला गेल्यावर पहिल्या इयरच्या दुसऱ्या इयरच्या पोरांना शिकवायचो बरं, म्हणजे माझंही पक्क व्हायचं. त्यामुळे ज्युनियर लोकांना शिकवा, त्याला पकडून आणायचं, अरे आज दुपारी 4ला जो क्लिनिक घेणार आहे, मग तो साईड रूम मध्ये येऊन बसायचे सगळे लोक. ओके, माझं लक्ष कोणाकडे असायचं ते माझं मलाच माहित, पण शिकवताना माझे विषय पक्के व्हायचे. ओके ओके सो टीच देम, अपडेट, रेग्युलर अपडेट करा, नाही तर 10 दिवसापूर्वी वाचलेलं विसरून जातो आपण, आणि रिवाइज करा शिकवता. ओके, तर हा आपला लातूर पॅटर्न आवडला का? ओके, व्हेरी गुड. सो दिस इज पर्टिक्युलरली फॉर यू, आणि हे महत्वाचं आहे, जे वाचता ते ऍब्सॉर्ब करा, समजावून घ्या, त्याच्यानंतर शिकवा, त्याच्यानंतर अपडेट करा स्वतःला, आणि नंतर रिवाइज करत राहा. बाकी काय पाहिजे? सो दिस इज द लातूर पॅटर्न. अँड बॅक होम, आता झालं क्लिनिक, जोग सर चालले घरी, देन रिमेंबर द फर्स्ट थिंग इज टू फॉलो दिस पर्टिक्युलर 3 minutes रूल. त्याच्या आधी यू हॉल्ट. हॉल्ट म्हणजे काय? हा विशेषतः मेसेज येतो आपल्या ऑडियन्स मधल्या भगिनींसाठी. वेन एव्हर द हजबंड इज हंग्री, अँग्री, लेट अँड टायर्ड, डोंट स्पीक एनिथिंग. हॉल्ट, थांबा जरा. 3 minutes सुरू आहे, जर 3 मिनिटं काही बोलू नका. ओके, 3 मिनिटं काही बोलू नका. या काही प्रॅक्टिकल टिप्स आहेत. तुम्ही त्याला आल्यावर त्याला जरा थोडं पाणी द्या, चहा द्या, गोळ काही द्या किंवा पोहे द्या, आणि नंतर सांगा की सासू आता म्हणजे एक साधारणपणे तिची आई, तुमची आई, एक 6 महिने राहायला येणार आहे. ओके, सो इफ यू डिस्क्लोज द न्यूज आफ्टर गिव्हिंग हिम समथिंग, देन इट इज लाइकली टू बी डायजेस्टेड प्रॉपरली. ओके, सो दॅट इज अ 3 minutes रूल. अँड देन ऑलवेज गिव्ह राईट टाइम विथ द फॅमिली आफ्टर 40. ओके, 40 पर्यंत तुम्ही धावपळ बरेच करता. काही लोक आता 30 आणि 32 वर्षी फेलोशिप वगैरे करून प्रॅक्टिस सुरू करतात, तर त्यांच्यासाठी हे 40चं आपण लिमिट थोडं पुढे घेऊ फार तर. पण देन विथ द फॅमिली यू मस्ट गिव्ह ॲडिक्युट टाइम. परवा आमचा लिडिंग कार्डिओलॉजिस्ट भेटला, रात्री रोज 10:30-11ला घरी येतोय. पोरग घरी आलं, त्यांनी 1000 रुपये दिले बापाच्या हातावर. बापाला म्हटलं काय 1000 रुपये मला का देतो? तो म्हणला तुम्ही 1000 रुपये घेता पेशंटकडनं, त्याच्याशी अर्धा तास बोलता, सगळं हार्ट सगळं समजावून देता, माझ्याशी 2 मिनिटं पण बोलत नाही. 1000 रुपये घ्या, अर्धा तास मला द्या. डोळ्यात पाणी आलं माझ्या. चला, आपल्या लोकांची ही कंडिशन आहे, असं व्हायला नको ना. तर त्यामुळे सी दॅट यू गिव्ह ॲडिक्वेट टाइम टू युअर फॅमिली. 9 वाजता बंद म्हणजे बंद. ओके, सो गिव्ह ॲडिक्वेट टाइम ऑफ गुड क्वालिटी. उगाच आपलं हा ठीक आहे बस शेजारी आणि मी आपल्या टीव्हीवर सिरियल बघतो असं नाही. त्याच्याबरोबर त्याला जरा थोडंसं वेळ देऊन त्याच्या मनात काय ते समजावून घ्या. अँड दॅट इज वाय दिस शॉर्ट फॉर्म, दॅट इज पिताजी. So what children expect from Pitaji? Okay, that is pyar, you should love. They require that the father is intelligent, that is I. T means they should be giving time. Okay, A is Anushasan, that is a bit of discipline. थोडंसं तुम्ही डिसिप्लिन आवडतं मुलांना. आणि G is a guru, not a teacher, गुरु. आयुष्यात कसं वागायचं, काय करायचं, असं झालं तेव्हा मी कसा वागलो हे हळूहळू शिकवा. सो बी अ रिअल पिताजी. ओके, आणि मी आताच बाहेर कोणाला तरी सांगत होतो की महिन्यातनं किंवा 2 महिन्यातनं एकदा 2 दिवसाची का होईना टूर काढा, बाहेर पडा, इथनं लातूरपर्यंत बाहेर पडा. इथंच सारखं सारखं राहू नका. 1 महिना 2 महिन्यातनं बाहेर पडा. क्लोज डाऊन. काही इन्कम बुडलं तर काही जग इकडं तिकडं होत नाही. ओके, अँड रिमेंबर दॅट यू बेटर. इथं ज्या भगिनी बसलेल्या आहेत त्यांनी घरी आपल्या पतिराजांच्या मागे लागून लागून त्यांना बाहेर काढा. कारण बऱ्याच वेळा काय आपण निघत नाही बाहेर. पेशंट येतील, मग लॉस होईल. काही लॉस होत नाही. हे महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा. अँड चिल्ड्रन ऑल्सो लुक फॉरवर्ड टू दॅट. त्याला जर सांगून ठेवला अरे मेच्या एंडला आपल्याला जायचंय स्वित्झर्लंडला, मग ते त्या ऍक्शनमध्ये असतात, मग ते चांगलं काम करतात मे एंड पर्यंत. मग परत आल्यावर सांगायचं आता डिसेंबरला आपल्याला इकडे जायचंय बरं का, मग पुढचे 6 महिने दिस इज लुकिंग फॉरवर्ड टू अ थिंग असं म्हणतात त्याला. एनिवे, तर हे करा जरा जमलं तर. आणि दिस इज दी राईट लाईफस्टाईल. त्यात ABCD लिहिले माझ्या स्टाईल प्रमाणे. तर त्यात आता यू शुड हॅव अ ॲटिट्यूड विच इज पॉझिटिव्ह, ते तर सांगितलं तुम्हाला. Beware of the bad as far as possible. Keep away from alcohol and other things. Company of the friends. चांगल्या मित्रांबरोबर राहा. फ्रेंड्स शब्द कॅपिटल मध्ये लिहिला आहे. याचा अर्थ बी विथ पीपल हु आर फ्रँक. स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. बघा, तुझं चुकलं म्हणजे चुकलं. फ्रँक. ओके, नुसतंच गोड गोड बोलणारे मित्र नको. रॅशनल. ओके, इंटेलिजंट, हुशार लोकांची मैत्री करा. तुमच्यापेक्षा बुद्धू असतील त्यांच्याशी मैत्री ठेवू नका. ओके, आता तो काय म्हणेल ते माहित नाही, तर त्याला तुम्ही बुद्धू वाटले तर पंचायत व्हायची. त्यामुळे तुम्ही तो विचार करून घ्या. नंतर E should be either sex. तुम्ही तुमचा मित्र किंवा मैत्रीण कोणी असू शकतं. ही कुड बॉय और शी कुड बी अ गुड फ्रेंड. अँड देन नॉन डॉक्टर्स. ND म्हणजे नॉन डॉक्टर्स. ओके, नॉन डॉक्टर्स का? कारण काय की ते नाही तर सारखा डॉक्टर मित्र म्हणजे स्लॅक आहे आणि काल काय झालं, आज काय झालं, आणि किती लोकांनी बिल बुडवलं आणि यायचंच बोलत बस. तर दॅट इज अ बिग बोर. त्यामुळे नॉन डॉक्टर्स लोक मित्र ठेवा. माझ्या सकाळच्या ग्रुपमध्ये म्हणजे आम्ही जिथं ब्रिस्क वॉकसाठी जातो, एक तिथे चार्टर्ड अकाउंटंट, एक ॲडव्होकेट. अँड रिसेंटली देर हॅज बीन वन मिल्कमन हु हॅज बीन ॲड. एक गवळी आलाय. तो गवळी खूप श्रीमंत गवळी. त्याला व्हॉट ही हॅज टॉट मी एज टू हाऊ नॉट टू डिस्टर्ब द क्वालिटी ऑफ द मिल्क इव्हन आफ्टर ॲडिंग लॉट ऑफ वॉटर. तर
असे अनेक लोक तुमच्या ग्रुपमध्ये पाहिजेत. तुमचं जनरल नॉलेज फार महत्वाचं आहे. सी इन इंडिया रिमेंबर दॅट तुमचं पुस्तकी ज्ञान महत्वाचं आहे, नाही असं नाही, पण हे जनरल नॉलेज फार महत्वाचं आहे. कॉर्पोरेशनमध्ये किंवा इथं गेल्यावर तुम्ही कसं लोकांना हँडल करायचं, लाईट बिल जास्त आलं असेल तर कसं कमी करून घ्यायचं, हे सगळे जे बारीक सारीक गोष्टी आहेत ना, त्या तुम्हाला लोकांमध्ये मिसळल्यानंतरच केलं. नाही तर मग ठीक आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यासात तर आहेतच, पण इतर गोष्टी पण तुमच्या व्यवस्थित तयार पाहिजे. अँड देन ऑल्सो रिमेंबर टू हॅव गुड डायटरी हॅबिट्स. आफ्टर 40 all the lady pediatricians must see that the amount of oil added in the food is inversely proportional to the love for your husband. If you love him, add little oil, and if you don't, add as much oil as you want. Okay, God. आता असं इथं कोणी नाही, आय एम अवेअर, बट आय एम जस्ट टेलिंग यू. ओके. अँड ऑल्सो टेक डेली एक्सरसाइज टू कीप युअर सेल्फ फिट. FIT फिट म्हणजे रोज जे चालता, काय पळता, टेनिस खेळता, ते इट शुड बी फ्रिक्वेंट, म्हणजे एव्हरी डे इंटेन्स. म्हणजे चांगला व्यायाम करा, नाही तर आपलं डुलत डुलत चालले सगळ्यांकडे बघत कसले चेहरे कसे, असं नाही. व्यवस्थित ब्रिस्क वॉक घ्या. अँड द टाइम म्हणजे फॉर 40 मिनिट्स एवढं व्यवस्थित रोज केलं पाहिजे. ओके. अँड देन ऑल्सो टेक प्रॉपर फायनान्शियल डिसिजन्स. अँड देन हॅव ग्रुप प्रॅक्टिस इफ पॉसिबल. एक 3-4 लोकांबरोबर प्रॅक्टिस करा. त्यामध्ये 10 वर्षाचं तरी अंतर ठेवा. म्हणजे तुमचं वय जर 60 असेल तर दुसऱ्याचं 50, तिसऱ्याचं 40. म्हणजे यू कॅन हॅव हायरार्की. म्हणजे सगळ्यात जो ज्युनियर आहे त्याला सिनियर माणसाबद्दल आदर राहतो. नाही तर सगळे 60 जे घेतले तर हा म्हणतो माझंच खरं, तसं नाही. तर ग्रुप प्रॅक्टिसमध्ये वेगवेगळे लोक घ्या. ओके. ट्राय टू डेव्हलप दिस पर्टिक्युलर थिंग इफ इट इज नॉट एक्झिस्टिंग हिअर. अँड देन ऑल्सो रिमेंबर दॅट ही, आय ट्रीट ही क्युअर्स म्हणला तो ही म्हणजे गॉड आहे. गॉड, गुरु, काही म्हणा, मेंटॉर म्हणा. And my mentor told me that Pramod, first try to be a good human being. Okay. First try to be a good human being and then a good pediatrician. Okay. The point is when you die, people will say चांगला माणूस होता राव, असं म्हणते. माझ्या पोराला बरं वाटलं नाही वाटलं ते गोष्टी, पण कसे वागलात ते लक्षात राहील. ओके. त्यामुळे 40 नंतर तुमचं बिहेवियर जे अतिशय व्यवस्थित पारदर्शक ठेवा. इंग्लिश सरांनी 2च वाक्य सांगितली, पण ते म्हणले तुमचं बद्दलचं प्रेम आणि फेथ या 2 गोष्टी इरोड व्हायला लागल्या, तशा नाही व्हायला पाहिजे ना. त्यामुळे दॅट इज द पर्पज फॉर विच वी आर लिव्हिंग. अँड दॅट्स वाय. आणि तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो, दॅट इज कॉल्ड इकिगाई. इकिगाई म्हणून एक पुस्तक आहे जापानीज ऑथरने लिहिलेलं. त्यात त्यांनी काय गोष्टी सांगितल्या ते जरा समजायला अवघड आहे, त्यामुळे तुम्हाला कळेल की नाही माहित नाही, पण तरी मी त्याचं तात्पर्य सांगतो. तर तात्पर्य असं आहे की नंबर 1, व्हॉट एव्हर यू डू मस्ट ब्रिंग मनी फॉर यू. ओके. लेट अस टेक एक्झाम्पल ऑफ इम्युनायझेशन. इम्युनायझेशन केलं की पैसे मिळतात. येस, यू डू दॅट. नंबर 2, you must have love for that thing that you are doing. Okay. Second, okay, immunization करताना तुम्हाला प्रेम वाटतं की नाही, that is individual. Okay. Number 3, whether you are doing anything to improve that particular thing. मग इम्युनायझेशनचं नॉलेज वाढवण्यासाठी तुम्ही काय करता की नाही. अँड नंबर 4, whether it is helping the society. हा इकिगाईचा अर्थ आहे. तुम्हाला सगळ्या पुस्तकाचं सार मी एका मिनिटात सांगितलं, तर त्यामुळे एकदा वाचा तुम्ही. तर व्हाय आय टोल्ड यू दॅट इट इज इम्पॉर्टंट टू हॅव दिस ॲटिट्यूड फॉर एव्हरीथिंग दॅट यू डू इन लाईफ. ओके. वेदर यू आर डुईंग क्रिटिकल केअर, हिमॅटो-ऑन्कॉलॉजी, काही त्याच्यात तुम्हाला आनंद मिळतो का नाही ते बघा, आणि इम्प्रूव्ह करता की नाही ते बघा. अँड ॲट द एंड रिमेंबर टू एक्झिट ॲट राईट टाइम. ओके. वी हॅव लर्न फ्रॉम कोविड. अनेक लोकांनी 3 वर्षात जे कपाडातला शर्ट किंवा साडी होती ती एकदा का 2दाच बाहेर काढली, नवीन बाहेर जायची. काढलीच नाही, कपाडात पडून आहेत शर्ट आणि साड्या. कुठं लागतं आपल्याला जास्त. आपल्याला कळलं ना की रिक्वायरमेंट्स आपल्या किती कमी आहेत. जर बाहेर पडायचीच वेळ नाही तर सगळं घरातच पडू नये. अँड यू डोंट वॉन्ट टू डाय ॲज द रिचेस्ट पर्सन इन द ग्रेवयार्ड. गेले पण कोण होते जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती, असं काही गरज नाही ना. सो डोंट डाय ॲज द रिचेस्ट पर्सन इन द ग्रेवयार्ड. अँड ॲट द एंड ऑफ युअर प्रॅक्टिस, मे बी आफ्टर अ फ्यू इयर्स, प्लीज ट्राय टू हॅव अन असोसिएट कन्सल्टंट. असिस्टंट नाही म्हणायचं. दुसऱ्याला तुम्ही माझा असिस्टंट आहे म्हणला ना की आवडत नाही. ही इज माय असोसिएट म्हणा ना, काय फरक. मी तर माझ्या कामाकडे वॉर्ड बॉय त्याला सुद्धा म्हणतो ही इज माय असोसिएट. बरं त्याला किती वाटवायला जोग, तर मला असोसिएट म्हणली म्हणा. तुमचं काय जाते काय नाही तर काय फरक पडतो नाही का. पण आपल्याला वाटतं अरे असं कसं म्हणू, कशाला मनात आणतात असं. तसं काय करू नका. दुसऱ्याला व्यवस्थित मान द्या. ओके. अँड माय डिअर फ्रेंड्स, रिमेंबर द राईट डेट. राईट डेट कोणती ते सांगतो तुम्हाला. त्यापूर्वी सांगतो की 10 मिनिटं ही स्वतःच्या मनासाठी द्या. सकाळी उठल्यानंतर एक 10 मिनिटं शांत बसा. काल जे मी केलं आणि जसं काही एकंदर वागलो आणि आज मी जे वागणार, यात थोडी 0.1% तरी काही इम्प्रुव्हमेंट काही करणं शक्य आहे का मला, त्याचा जरा एकदा विचार करा. बी अ बेटर पर्सन नेक्स्ट डे. आणि हा माझा हॅपी बर्थडे आहे 10th ऑगस्ट, तो लक्षात ठेवा. 10th ऑगस्टचा अर्थ सांगतो, त्याच्या आधी HBD म्हणजे हॅपी बर्थडेचा अर्थ सांगतो. प्रत्येक हॅपी बर्थडेला 40 नंतर हायपरटेन्शन, ब्लड शुगर आणि डिस्लिपिडिमिया, बरं HBD, या 3 गोष्टी चेक करायचा. मित्राच्या घरी जातो मी, त्याच्या वाढदिवसाला झोपवतो, स्पिग्मोमॅनोमीटरनी फुगवतो, आणखीन त्याला सांगतो ब्लड प्रेशर वाढले, लगेच तू ॲटेनेलॉल सुरू कर. ओके.
ब्लड शुगर बघतो, त्याला सांगतो का तुझी फास्टिंग ब्लड शुगर 150 आहे, अँटी डायबेटिक सुरू कर. ओके, अँड आय ऑल्सो कलेक्ट द ब्लड. दिस इज द बेस्ट गिफ्ट यू कॅन गिव्ह टू युअर फ्रेंड ऑर युअर फॅमिली मेंबर्स. प्रत्येक वाढदिवसाला एक करा 40 नंतर. बऱ्याच लोकांना हे समजत नाही आणि ब्लड प्रेशर कंट्रोल न झाल्यामुळे सगळे ब्रेन हिमरेज होऊन मारतात. तर कशाला ना, ते प्रिव्हेंटेबल आहे तेवढं तर प्रिव्हेंट करा. स्वतःचं ब्लड प्रेशर तरी कंट्रोलमध्ये ठेवा. सो दॅट इज HBD. अँड 10th ऑगस्ट स्टँड फॉर 1 hour ऑफ एक्सरसाइज. तो मी सांगितलं विच विल कीप यू फिट. ओके, 0 जंक फूड अँड 8 hours ऑफ अनइंटरप्टेड स्लीप. अँड हा जो 1 आहे ना 10th ऑगस्ट मधला, तो इट ऑल्सो स्टँड्स फॉर युअर हॉबीज. तुम्हाला काहीतरी आवडत असतं. असा जगात कोणताही माणूस नाही की त्याला फक्त अभ्यासच आणि प्रॅक्टिसच आवडते. आहेत काही लोक, बट दे मस्ट रिथिंक, इंट्रोस्पेक्ट करा की चला मला संगीत आवडायचं, मला वाचायला आवडायचं, मला बॅडमिंटन आवडायचं. 1 तास तरी त्याला द्या. आणि हा 10 ऑगस्टचा जो बर्थडे, त्याचा 20 ऑगस्ट 30 ऑगस्ट करा. म्हणजे काय, 0 आणि 8 तसंच राहू द्या, पण 2 तास तुमच्या हॉबीला द्या, 3 तास हॉबीला द्या. ॲज युअर एज ॲडव्हान्सेस. तुमचा बर्थडे जो आहे तो 10th ऑगस्टचा बदला. पुढच्या 10 ऑगस्टला मला सांगा वेदर यू आर एबल टू डू दॅट. ओके, अँड माय डिअर फ्रेंड्स, the most important thing is not the left turn, not the U-turn. परत मागे जाऊन सगळं बंद नाही करायचं, but it is the right turn. आणि तो right turn जो आहे, that is all related to your work-life balance. We are not in isolation. Dr. Jog is not practicing as only Pramod Jog. He has his family members, he has the society, he has institutions, he has some other assignments, he has some administrative abilities, capabilities, requirements. या सगळ्यांच्या बरोबर तुम्ही आहात. ते हे काम करताना ते वर्क-लाईफ बॅलन्स, तो बॅलन्स फार महत्वाचा आहे. तो सोडू नका. मरणार तर सगळेच आहेत, पण व्यवस्थित चांगला माणूस म्हणून मरा. कोणी तुम्हाला लक्षात ठेवणार नाही याची जाणीव ठेवा. उद्या फक्त व्हॉट्सअपवर रेस्ट इन पीस येणार एवढंही लक्षात ठेवा. पण याच्याबद्दल रोज दुःख करत बसू नका. आता काय होणार राव, काय होणार नाही. तुमच्यानंतर तुमची पोरं आहेत ते तुमच्या प्रॉपर्टीचं पैशाचं काय करायचं बघून घेतील. तुम्ही कशाला काळजी करताय, जेवढं करायचं तेवढं करा. ओके, त्यामुळे फार टेन्शन घेत जगू नका 40 नंतर 50 नंतर. आय विल जस्ट एंड माय टॉक विथ अ स्मॉल लिटिल स्टोरी. हे पुण्यामध्ये 3 हुशार पुणेकर, अतिशहाणे पुणेकर, त्यांना एकदा अशी खुमखुमी येते, म्हणजे ते गेट अर्ज. त्या पुण्यात एक पर्वती म्हणून टेकडी आहे. त्या टेकडीवरती एक साधू महाराज, मॉन्क, रोज ध्यान करायचे. एव्हरी डे देअर वॉज अ मॉन्क हू यूज टू प्रे ॲट द टॉप ऑफ द हिल. साधू असे, त्याची ख्याती अशी असते की त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं यायची, जगातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. हे 3 अतिशहाणे म्हणतात, चले वी विल जस्ट ट्राय टू एक्झॅमिन, आपण या साधूची परीक्षा घेऊ. म्हणून ते हातामध्ये एक जण काहीतरी वस्तू घेऊन जातो आणि वरती जातात. साधू महाराज, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं येतात, आम्हाला माहिती आहे, तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं द्याल का? तो साधू डोळे बंद करतो, म्हणतो येस आय विल आन्सर व्हॉट एव्हर यू वॉन्ट. तो पहिला म्हणतो, सर आम्ही हातात काहीतरी एक वस्तू आणले आणि ती काय जर ओळखून दाखवा लागा. तो साधू डोळे बंद करतो, म्हणतो बाबा रे, तुझ्या हातामध्ये एक पक्षी आहे. देर इज अ बर्ड इन युअर हँड. बरोबर असतो राव, त्यांनी हातात एक पक्षी नेलेला असतो. तो दुसरा म्हणतो, आता ह्याला असा प्रश्न विचारतो की त्याचं उत्तरच येणार नाही. तो म्हणतो, साधू महाराज हा पक्षी बरोबर आहे, पण त्याचा रंग काय आहे सांगा. तो साधू पुन्हा डोळे बंद करतो, म्हणतो याचा रंग हिरवा आहे. तेही बरोबर असतं, झालं त्यांनी हातात पोपट नेलेला असतो. हा, तो म्हणतो, आता हे तो तिसरा म्हणतो, आता मी असा प्रश्न विचारतो की त्या साधूला उत्तरच येणार नाही. तो त्याला विचारतो, साधू महाराज हा पक्षी आहे, त्याचा रंग हिरवा आहे, तो पोपट आहे, सगळं ठीक आहे, हा जिवंत आहे का मेलेला आहे तो सांगा. प्लीज टेल मी वेदर इट इज अलाइव्ह ऑर डेड. म्हणजे त्याची आयडिया काय असते. तो जिवंत आहे म्हणला तर हातातल्या हात दाबून टाकायचा, आणि मेलेला आहे म्हणलं तर दाखवायचं कुठं काय आता जिवंत आहे. ओके, तो साधू पुन्हा डोळे बंद करतो आणि डोळे उघडून म्हणतो, बाबा रे, या पक्षाचे प्राण तुझ्या हातात आहेत. व्हॉट इज सेज, या पक्षाचे प्राण तुझ्या हातात आहेत. रिमेंबर वाय आय टोल्ड यू दिस स्टोरी इज दॅट इन लाईफ ऑल द थिंग्स आर इन आवर हँड. सगळ्या आपल्या, किती मोकळ्या सोडायच्या, किती दाबून ठेवायच्या, किती कमवायचं, किती नाही कमवायचं, किती एखादी गोष्ट करायची नाही करायची, सगळं तुमच्या हातात आहे. ओके, अँड दॅट्स वाय आय विल जस्ट अर्ज यू टू मेंटेन अ गुड work-life balance and live a happy life, and call me whether you could follow this, at least a part of this talk on 10th of August 2023. Thank you.